नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे जळगाव स्पेशल वांग्याचं भरीत आणि कळण्याची पुरी। कळण्याची पुरी तुम्हाला मागे माहितीच असेल, मी भाकरी करून दाखवली आहे, पण त्याच्यात आता मी त्याच पिठात आता पुरी करणार आहे। आता पहिल्यांदा वांगे भाजायला घेऊया। आपल्याला माहिती असेल जळगावचे वांगे कसे असतात, मी तुम्हाला दाखवते। हे असे असतात, हिरवट आणि पांढरट असतात जरा। त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलंय। आता थोडेसे मी त्यांना टोचे मारते आणि वरनं तेल लावते, जे सालं पटकन निघतात। आता त्याला थोडं तेल लावून घेते। आता हे सगळे वांगे आपण भाजायला ठेवूया। आपले वांगे भाजतायत ना, तोपर्यंत आपण पुऱ्यांचं पीठ भिजून घेऊया। हे तुम्हाला मी मागे सांगितलंच होतं, 1 किलो ज्वारी, पाव किलो उडीद असं घातलं जातं। त्यामध्ये थोडंसं मीठ घालतात, काही जण दळून आणलं त्यानंतर घालतात। पण माझी आई आहे ना, उडीद असल्यामुळे मला नेहमी सांगायची की तू त्याच्यातनं थोडं जिरं टाकत जा, मेथ्या टाकत जा आणि धणे टाकत जा। तेव्हापासून ती मला सवय लागली आहे की ह्या पिठात मी ते नेहमी टाकते। तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाका, नसेल टाकायचं तर नका टाकू। पुऱ्यांची तयारी करूया आपण। कळण्याच्या पुरीचे 2 वाट्या मी पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग टाकणार आहे, थोडीशी हळद, 1 टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल टाकते मी। आता हे सगळं पीठ आहे ना, मी मळून घेते। आपलं पीठ छान मळून झालंय। आता आपलं भरीत होतं ना, तोपर्यंत मी याला झाकून ठेवते। आपले ना वांगे छान भाजून झालेत। मी आता गॅस बंद करते। या वांग्यांवर थोडंसं मी पाणी टाकते आणि त्याचे सालं काढते। पाणी टाकल्यानंतर ते सालं पटकन निघतात। मी आता हे पाण्यात बुडवून आणलेत, आता सालं काढते। वांग्याचे छान सालं काढून झाली आहेत। आता आपण फक्त बघूया की वांग्यामध्ये काही कीड वगैरे नाही आहे ना, ते जरा बघून घेऊ। आपले वांगे सगळे एकदम चांगले आहेत, एकही कीड वगैरे काहीच नाही आहे। आता ना, तुम्हाला माहिती असेल खानदेशात एक बडगी नावाचा प्रकार असतो, वांगे तिच्यात कुटतात। तसं आहे, मला ही ना माझ्या आईने एका जत्रेत गेली होती, तिथून तिने आणली होती, ती आहे। हिला बडगी म्हणतात आणि हिला कुटणी म्हणतात, दोन्ही लाकडाच्याच असतात। त्यामध्ये मी कुटून घेणार आहे। मी वांग्याचे जरा देठं काढून घेते। काही जण ते देठं टाकतात आणि ते छान लागतातही। मी आता हे सगळे कुटून घेते। याला ना माझ्या माहितीप्रमाणे बडगी म्हणतात, पण तुम्हाला जर माहिती असेल आणखीन दुसरं काही नाव ना, ते तुम्ही सांगा मला कमेंटद्वारे। कसं आहे ना, खानदेशात जसं 10 किलोमीटरप्रमाणे तुम्ही जाणार ना, भाषा बदलत राहते, म्हणून तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कळवा नक्की। आपलं भरीत छान बारीक झालं आहे। आता आपण ना त्याकरता लागणारा ठेचा करून घेणार आहोत। मी ठेचा करण्याकरता कढई जरा गरम करते आणि मिरच्या भाजून घेते आणि त्या मिक्सरला बारीक करून आणते। त्यानंतर मग आपण भरीताला सुरुवात करूया। कढई चांगली गरम झाली आहे। मी आता थोडं तेल टाकते। आपल्याला मिरच्या भाजायच्या आहेत ना, त्याकरता ह्या 5-6 जाड मिरच्या आहेत आणि ह्या 4 थोड्या बारीक मिरच्या आहेत, ह्या तिखट असतात। आता आपण त्यामध्ये थोडा लसूण टाकून घेणार आहोत, जवळपास 20 पाकळ्या आहेत। लगेचच ना मी मिरच्या आणि लसूण काढून घेते। हे आता आपल्याला थोडंसं जाडसर वाटून आणायचं आहे मिक्सरला। मी वाटून आणते। मिरचीचा ठेचा झालाय।
आता आपण भरिताला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपल्याला आता पहिल्यांदा तेल टाकते मी कढईत. जळगावचं भरीत आहे ना, त्याला तेल खूप लागतं. आपलं तेल छान गरम झालं आहे. त्यामध्ये आता मी थोडे शेंगदाणे तळून घेणार आहेत. काही जण शेंगदाणे आणि खोबऱ्याचे कापसुद्धा टाकतात. मी फक्त इथे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान लाल झालेत. आता मी ते काढून घेते. म्हणजे काय, ते नंतर थोडे कुरकुरीत लागतील. आता आपण तेलामध्ये थोडंसं हिंग टाकून घेऊया. आणि ह्या ओवा आहेत. ओवा याच्याकरता की वांगे वातूळ असतात ना, तर ओवा चांगले आहेत पोटाकरता, म्हणून ओवा टाकले आहेत फोडणीला. आता हा ठेचा टाकणार आहोत मिरचीचा. आता आपण त्यामध्ये ना कांद्याची पात आहे ही, ती टाकणार आहोत. कांद्याची पात जवळपास 2 कप आहे. कांद्याची पात छान परतून झाली आहे. आता आपल्याला हे जे वांगे आपण वाटले होते ना, ते टाकणार आहोत. यामध्ये ना मी हळद टाकली नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, पण बऱ्याचदा यात हळद टाकली जात नाही. मीही नाही टाकत. आता मी त्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ टाकून झालंय. मी आता थोडी कोथिंबीर टाकते. आपलं भरीत जवळपास झालंय. आता जे तळलेले शेंगदाणे होते ना, ते मी टाकून घेते. शेंगदाणे ऑप्शनल आहेत. तुम्हाला जर टाकायचे नसतील तर तुम्ही टाकू नका. आता मी यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. हा अर्ध्या लिंबाचा रस आहे. आपलं भरीत झालंय. आता ते मी बाजूला ठेवते आणि पुरीची तयारी करते. आपलं तेल गरम होत आहे, तोपर्यंत मी पुऱ्या लाटून घेते. पुऱ्या देखील न करण्याची प्रत्येकाची वेगळी पद्धत असेल. ही माझ्याकडे जशी होते ना, तशी मी तुम्हाला करून दाखवते. आपलं तेल छान गरम झालंय. आता सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या आहेत. गॅस बंद करते. गरमागरम पुरी आणि भरीत तयार आहे. तुम्हीही नक्की करा. थंडीही छान पडली आहे. अशा याच्यात तुम्हालाही मजा येईल. अशा चटकदार रेसिपींकरता बघत रहा रुचकर मेजवानी.